कवितेचं नाव आहे शरण. अवाढव्य विस्तारलेला भला मोठा वृक्ष काल रात्री वादळ वाऱ्यात कोलमडला. खोल रुजल्या मुळांचा तो परिवार उघडा टाकत वृक्ष खाली पडला. गंमत म्हणजे छोटी खोरटी झुडपंसुद्धा वादळ वाऱ्यात तग धरून राहिली. गंमत म्हणजे छोटी खुरटी झुडपंसुद्धा वादळ वाऱ्यात तग धरून राहिली. वृक्षालाही हादरवणारी संकटवारी झुडपांनी त्या सक्षमपणे साहिली. पार वाकली मान टेकली जमिनीवर, पार वाकली मान टेकली जमिनीवर, वादळाला शरण गेले कृपा कर. एकमेकांना धीर देत राहिली ती, एकमेकांना धीर देत राहिली ती. अजून फक्त थोडा वेळ तग धर. लवचिकताच आपल्याला तारून नेईल, वादळ वाऱ्यात उभारून खडे राहू. लवचिकताच आपल्याला तारून नेईल, वादळ वाऱ्यात उभारून खडे राहू. वृक्ष म्हणाला मोडेन पण वाकणार नाही. वृक्ष म्हणाला मोडेन पण वाकणार नाही. आता काय मी या वाऱ्याला शरण जाऊ? झुडपांची वृक्षासमोर काय टाप असणार? झुडपांची वृक्षासमोर काय टाप असणार? गप्प बसणे एवढाच पर्याय त्यांच्याकडे. वृक्ष मोठा तेवढेच त्याचे विचार मोठे. तो केवढा वाढव्य ते केवढे. वृक्ष मोठा तेवढेच त्याचे विचार मोठे. तो केवढा वाढव्य ते केवढे. काळ रात्र सरली तेव्हा झुडुपं सावरली. काळ रात्र सरली तेव्हा झुडुपं सावरली. उघडून डोळे वर पाहतात तितक्यात वृक्षाचा तो पसारा कोसळला. त्याच्या पायी झुडपांचाही झाला घात. वृक्ष अगदी शेवटपर्यंत वाकला नाही. वृक्ष अगदी शेवटपर्यंत वाकला नाही. गौरव केला आले त्याला वीरमरण. झुडपं कोणाच्या नजरेसुद्धा पडली नाहीत. झुडपं कोणाच्या नजरेसुद्धा पडली नाहीत. पण खरं तर तीच गेली होती शरण. पण खरं तर तीच गेली होती शरण.